वेलकम टू हुड्डा पार्टी। जादूगर का जादू हाथों का। हाँ, पूरे 24 साल बाद आज हम यहाँ पे मिले और ये जो जगह है हुड्डा पार्टी, सरदेश पांडे जी का ये जो फार्म है और ये कंसेप्ट है, ये बहुत ही अच्छा लगा। स्वागत से लेकर सुबह का नाश्ता, खाना, सारी जगह, डांस और पर्टिकुलरली भैया आपकी एनर्जी लेवल, सबको जो नचाया आपने, वाह, लाजवाब, आपकी जादू और वो जो महक है अभी तक बरकरार है। तो और संगीत, कुर्सी, एवरीथिंग मींस ऑल द एक्टिविटीज, बहुत सारा एंजॉय किया सभी के सभी ने, फुल एंजॉय किया। एंड हम अभी ये तय करके जा रहे हैं कि वी विल बी कीप कमिंग, मतलब दोबारा आते ही रहेंगे। ये बड़ा इतना ग्रुप, ये एक फॉर एवर मेमोरी रहेगी हमारे लिए। थैंक यू सो मच। थैंक यू। और कोई बोलेगा? वो आपकी आवाज बहुत प्यारी थी। जाने से पहले आपके दो लाइन सुनने की इच्छा है और आपके ये प्लेस से हमारी मेमोरी ऐसी रहेगी कि आफ्टर 24 इयर्स हम मिल रहे हैं तो ये यादें हमारी मरने तक रहेगी कि हम यहाँ पे मिले, इतने दिनों के बाद मिले हैं और बहुत सारी यादें हम साथ में लेके जाएंगे। सो थैंक्स टू यू कि इतना अच्छा प्यारा सा जगह आपने बनाया जहाँ हम मिल पाए। तो थैंक यू सो मच। और एक बार गाना गाना पड़ेगा, एक बार हमारे सरदेश पांडे सर के लिए जोरदार तालियां हो जानी चाहिए। हाँ, आगे रहेगा, आगे वो आम्ही सर्वजण 23 वर्षांपासून भेटलोत, आम्ही मित्रमैत्रिणी श्री शारदाभवन हायस्कूल नांदेड, आम्ही इथून आलेले आहोत। फक्त नांदेड म्हणूनच नाही, काही परभणीचे, काही नांदेडचे, काही औरंगाबाद मधून आलेले आहेत, काही मुंबई पुणे मधून आलेले आहेत, काही उदगीर मधून आलेले आहेत, खोपोली मधून आलेले आहेत, असं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आमचे मित्रमैत्रिणी आलेले आहेत। काही सिंगर आलेले आहेत, काही विथ फॅमिली आलेले आहेत, त्यांचे मनापासून आभार। आणि हा, आणि सरदेश पांडे सरांचे खूप खूप आभार, त्यांच्यामुळे हा आम्हाला योग आलेला आहे 23 वर्षांतर भेटायचा आणि एन्जॉय करायचा आपल्यासोबत। सकाळपासून, सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत त्यांनी उत्तम सोय केलेली आहे। सकाळी नाश्ता, चहा, त्याची सोय केलेली आहे, दुपारी हुड्डा पार्टी सोय केलेली आहे, मग सायंकाळी जेवणाची सोय केलेली आहे, उत्तम अशी त्यांची सोय केलेली आहे त्यांनी। आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलेलं आहे, आमच्या फॅमिली मेंबर्सनी खूप एन्जॉय केलेलं आहे। ही वेळ पुन्हा नवे असं म्हणण्याचा हा योग आहे समजा, पण तुम्ही हे पुन्हा पुन्हा आमच्यासाठी करू शकता ते तुम्ही कोणाला जर फॅमिली टाइम स्पेंड करायचा असेल तर आवर्जून परभणीमध्ये हुड्डा पार्टी द्या, ही रिक्वेस्ट सर्वांना। आणि थँक्स टू युअर फ्रेंड, आमच्या मैत्रिणीचे मिस्टर आहेत आणि त्यांच्यामुळे कदा म्हणजे ऍक्च्युली त्यांच्यामुळे पॉसिबल झालं। सो थँक्स टू यू भाऊजी की तुम्ही एवढी छान व्यवस्था केली, आम्हाला ही प्लेस दाखवली आणि हे अरेंज केलं, तर थँक यू सो मच टू बोथ ऑफ यू की आम्हाला एवढ्या सुंदर मेमरीज दिल्यात तुम्ही। थँक्यू, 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 सगळ्यांचे आभार। तर या ठिकाणी इथं आम्ही आलेलो आहोत, मी आहे प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर दिग्विजय देशमुख, सुमन महिला महाविद्यालय झरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणाहून। आजपर्यंत बरेच वेळेस या ठिकाणी ऐकलं होतं की सरदेश पांडे हुड्डा पार्टी, वास्तविक पाहता आम्ही नांदेडचे आहोत आणि परभणीविषयी हुड्डा पार्टी, हुड्डा पार्टी ही जाहिरात ऐकली होती, पण आज या ठिकाणी आल्याच्यानंतर प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि हा अनुभव अतिशय उत्कृष्ट आला। जेवण अतिशय स्वादिष्ट आणि चांगल्या प्रकारचं जेवण, असे कोणतीच बाजू उणीव राहिली नाही जेवणाची की जेवणाचा आस्वाद कोणत्या पदार्थाचा घेतला नाही म्हणून अशा तुम्ही। आणि यांचं जे नियोजन आहे, त्याचबरोबर इथला कर्मचारी स्टाफ आहे, या सर्व अतिशय उत्कृष्ट आणि त्यांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे। आणि जे काही आम्ही ऐकलं होतं, मागच्या बऱ्याच दिवसापासून आमचा विचार होता, अगोदर आमचे पाहुणे आले होते ऍडव्होकेट चंद्रकांत पतंगे कांडलीकर साडू, त्यांनी सांगितलं की एक वेळ जाऊन भेट द्या म्हणजे, भेट द्या म्हणल्यानंतर आता पाहिलं तर आमचा सर्वच ग्रुप आलेला आहे, आम्ही दोन साडू आले होते, लहान भाऊ आलेला आहे आणि आमचे दाजी मेहुणे जे आहेत ज्येष्ठ, मोठी बहीण आणि सर्व लहान मंडळी वगैरे हे सर्व आले। तर या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला खरोखरच एक एवढं छान विरंगुळा वाटला की दररोज आपण दैनंदिन जीवनामध्ये जे काही व्यस्त असतो आणि व्यस्त असल्याच्या नंतर कुठेतरी जाऊन एक दिवस काहीतरी विश्रांती घ्यावं, काहीतरी एक चांगल्या प्रकारचं मनोरंजन करावं, एन्जॉय व्हावा, हा प्रत्येक जणाची बाजू असते। आणि त्या दृष्टिकोनातून या एन्जॉयसाठी मी जे कोणी आता या ठिकाणी इथून पुढे युट्यूबवर वगैरे हे पाहते, तर सर्वांना असं आवाहन करतो, सर्वांना विनंती करतो की अवश्य आपण या ठिकाणी यावं, भेट द्यावं। आणि माझ्या दृष्टिकोनातून या ठिकाणची जी काही फीस ठेवण्यात आली आहे ही फार अशी नाही, 700 रुपये पुरुष ज्येष्ठांसाठी आणि त्याचबरोबर लहान यांच्यासाठी 500 रुपये, फीसच्या दृष्टिकोनातून खूप कमी आहे आणि अतिशय
चांगल्या प्रकारे यांची जी सेवा सुविधा दिलेली आहे त्यांच्याप्रती माझ्या वतीने आणि या सर्वांच्या वतीने मी खूप खूप आभारी आहे। आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे जे काही आयोजक आहेत खालिद खान सर ज्यांना की आपण के सिंगर या नावाने ओळखले जातो अतिशय उत्कृष्ट यांची अँकरिंग आहे। कदाचित मला तर एक असं माझ्या मनामध्ये एक विचार पडला की सर याच्यापूर्वी कुठं रेडिओ सिटी मिरची रेडिओ यांच्यावर कदाचित कुठं काम करत असतील पण त्याच्यानंतर सरांची जे काय आहे तर सरांनी म्हणले बा मी इथे या ठिकाणी करतो आणि खरोखरच या कार्यक्रमाला शोभा वाढण्याची जी काही कला आहे तर ही खालिद खान सर यांनी उत्कृष्टरित्या केलेली आहे। धन्यवाद। थँक्यू थँक्यू धन्यवाद। नमस्कार सर। देशपांडे हुरडा पार्टी एक अस्मरणीय आम्हाला आज आनंद देऊन गेली ज्या आम्ही उद्देशाने आलो होतो की आज 26 जानेवारी आहे सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आणि हुरडा पार्टी हा उद्देश होताच परंतु एक मनमिलन जे असतं आणि इथं आल्यानंतर आमचा जो ग्रुप आहे परंतु अवंतरचे जे ग्रुप होता तो सुद्धा इतका फ्रेंडली आणि फ्री वागला असं आम्हाला कुठं जाणवलं नाही आणि इथलं व्यवस्थापन हे एकदम उत्कृष्ट आहे। या व्यवस्थापनाचा आम्हालाही आम्ही ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात सुद्धा याचा नक्कीच आम्हाला फायदा होणार आहे आणि इथल्या जे साऊंड डेकोरेशनचं असेल सरांचं जे के सरांचं जे आवाजाचं असेल ते आम्हाला एकदम असं मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतं की एखाद्या समजा एका काहीतरी मंत्र जसं ऐकल्यानंतर जो माणूस मंत्रमुग्ध होतो तसं आम्ही जवळपास सर्व स्टाफ 2 तास झाले पूर्ण एन्जॉय करतो आणि खूप समाधान झालं। धन्यवाद सर। बात बात बोले तो पैसा फिट गया। जय श्रीराम। जय श्रीराम। के सर तुमचा आवाज खूप छान आहे सगळ्यात महत्त्वाचं। थँक्यू। खूप बढिया कार्यक्रम झाला खूप छान आजचा कार्यक्रम झाला आहे त्याबद्दल तुमचे आभार। थँक्यू थँक्यू। करीबली हा नमस्कार हमारे स्टाफ और 95 स्टूडेंट्स हम लोग यहाँ पे आए हैं और यहाँ पे हमारे स्टाफ और बच्चों ने काफी आनंद लिया है। यहाँ आके हमें बहुत खुशी हुई है। यहाँ के जो मैनेजिंग डायरेक्टर है जो भी स्टाफ है इन सब के हम आभारी हैं और हम फिर आशा करते हैं कि हम यहाँ पे हर साल आते रहेंगे। थैंक यू। गॉड ब्लेस। बच्चों को दीजिए। माजलगाव मी श्री सिद्धेश्वर शिशुविहार माजलगावची प्रमुख आहे आणि मी गेले माझं माहेर पर्वणी आहे त्यामुळे मी सर देशपांडे हुरडा पार्टीबद्दल बरेच ऐकलं होतं। 2019 पासून जेव्हा सुरुवात होती सरांची तेव्हापासून फॉलो घेत होते संस्थेचा आणि यावर्षी मला यश आलेलं आहे। याआधी आमची एक ट्रीप येऊन गेलेली आहे त्याच्या 70-80 मुलं होते आजही मी 30-1 मुलांची ट्रीप घेऊन आलेली आहे त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद आहे आणि मला जे माझ्या माहेरपणाचं जे मी कौतुक सांगितलं होतं माझ्या सासरी जाऊन माझ्या संस्थेत जाऊन मला त्याचं आज इथे येऊन सार्थक वाटतं की मी जे कौतुक केलं सर देशपांडे हुरडा पार्टीचं ते अतिशय म्हणजे आमच्या अपेक्षेच्या बाहेर इथे आम्हाला मिळतंय। जे काही आनंद आहे जे काही सगळे रिसोर्स आहेत जे खेळणी आहेत त्याबद्दल मी सचिन सरांचे खूप खूप धन्यवाद देते आणि आमचे पालकही सचिन सरांना धन्यवाद म्हणू इच्छितात। मी आता एक एक करून पालकांना माहिती देत आहे। बोला। मला असं वाटलं की महाराष्ट्र ठिकाण असू शकतं हे माहिती मॅडम ने दाखवलं त्यांचे आम्ही आभार मानतो। इथलं नियोजन ते व्यवस्था खूप आवडली आम्हाला पुढच्या वर्षी आम्ही नक्की येऊ द्या। खूप छान वाटलं मला इथे येऊन मजा आली। आणि लेकरांना द्या ना मी प्राध्यापक लक्ष्मण माधवराव पतंगे मी महागाव इथे सर्व्हिस करतो आणि माझी पत्नी ऑक्सफर्ड ते ग्लोबल नांदेड इथे सर्व्हिस करते। आम्ही दोघंही इथे हुरडा पार्टीसाठी आलो। खरोखरच एवढं अप्रतिम नियोजन होतं आपलं की आम्ही भारावून गेलो आणि माझा तर असा मानस आहे की मी येत्या पुढच्या वर्षी या दिवसामध्ये सहल घेऊन येण्याची माझी इच्छा आहे आणि माझ्या ऑक्सफर्ड ते ग्लोबलच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आणण्याचा माझा मानस आहे।
इथलं नियोजन तुमचं आम्ही भारावून तर गेलोच, परंतु इथली व्यवस्था आणि इथे आम्ही एवढं अतृप्त झालो की खरोखरच म्हणजे आपण म्हणला होता की पोटात जागा आहे का, खरंच आता पोटात जागा तर राहिलेली नाही पण मनात मात्र जागा तुमची राहिलेली आहे. खूप खूप आभार सर की मनात जागा घेऊन आम्ही जात आहोत, तृप्त होऊन जात आहोत. छान आपलं हे नियोजन खूप सुंदर आहे सर. आम्ही परत इथे येऊ, अवश्य येऊ आणि एकटे येणार नाही तर सर्वांना घेऊ. बिलकुल या, बिलकुल या. हॅलो सर, मी एकच तुम्हाला सांगू शकते की तुमच्यावर अन्नपूर्णा प्रसन्न आणि राहणार आहे, कारण खूप मला हे आवडलं की माझ्यासाठी हा दिवस, आजचा दिवस, आजची तारीख मी अविस्मरणीय क्षण आहे. सर खूप आभारी आहे तुमचे, खूप आभारी. अभी तो पार्टी शुरू हुई है.